मला वाटते मी एवढ्याचसाठी तुमच्यासाठी शेअर करते की शहीद होणं तुमच्यासारख्या आमच्या घरात तुम्ही ज्या वातावरणात वाढलात त्याच वातावरणात मीही वाढले, त्याच वर्णात ग्रेसही वाढली, आमची मुलं लहानाची मोठी त्याच वातावरणात झाली. तरीसुद्धा जेव्हा ते सेनेत जातात त्यांना जे प्रशिक्षण मिळतं ते खूप वेगळं असतं. हायेस्ट टफेस्ट कोल्डेस्ट बॅटल फील्ड त्या ठिकाणी असणारा सैनिक असू दे, राजस्थानच्या वाळवंटात काम करणारा सैनिक असू देत, अंदमान निकोबारच्या ठिकाणी काम करणारा सैनिक असू देत, त्याला एकाच भरवशावर तो लढत असतो आणि तो भरोसा असतो तो म्हणजे माझे देशवासी. ॲटलीस्ट दे विल ऑनर मी, दे विल रिस्पेक्ट मी अँड दे विल रिमेंबर मी अँड दे विल लुक आफ्टर माय फॅमिली. दॅट इज ओनली. मला असं वाटतं रोजच्या आयुष्यामध्ये कधीच कोणाची चौकशी करणं घरीदारी येणं आपल्याला जमतंच असं खरंच नसतं, पण असे जेव्हा कार्यक्रम होतात तेव्हा मला फील होतं की येस यू लव अस, यू रिस्पेक्ट अस. आणि हाच जो काही असतो तोच सैनिकाला शेवटच्या क्षणापर्यंत स्वतःची पर्वा न करता लढायला हिंमत देत असतो. मला वाटते मी एक तुम्हाला सांगितलं तर गैरवाजवी ठरणार नाही, कारण जसं माझ्या मुलाने माझ्याकडून वचन घेतलं होतं की तू कॅप्टनची आई आहेस तू रडणार नाहीस, तसं मीही त्याला वचन दिलं होतं. द सोल्जर इज जस्ट लाईक अ गॉड, व्हेनेवर देर इज अ डिफिकल्टी ही इज कॉल्ड फॉर अँड व्हेनेवर इट इज ओव्हर ही इज फरगॉटन. इट इज द फॅक्ट ऑफ द लाईफ. कारण रागावू नका मित्र हो, पण मी जेव्हा गोरेगावात गेले सगळ्यात जास्ती गोरेगावांनी सॅक्रिफाईस केलेले आहे, 5 शहीद गोरेगावचे आहेत, पण गोरेगावच्या लोकांना एकाचंही नाव सांगता आलं नाही. गेली 22 वर्ष मी एन नंबर ऑफ स्कूल्स, एन नंबर ऑफ कॉलेजेस, एन नंबर ऑफ सिनियर सिटीजन्स ग्रुप्स, एन नंबर ऑफ तुमचे महिला मोर्चे किंवा आणखीन काही, त्यांच्याकडे जेव्हा गेले आणि विचारलं 47 नंतर किती लढाया झाल्या, एकाही ठिकाणी मला करेक्ट उत्तर मिळालं नाही. मला वाटते 47-48 वॉर इट इज जस्ट लाईक अ फरगॉटन वॉर. आपण जर ते वॉर नीट वाचलं तर पाकिस्तानच्या बरोबर धोरण काय असावं हे तर क्लिअर होईलच होईल, पण काश्मीरियत जी काय म्हणतात आपल्यासमोर बोलली जाते ती बोलली जाणारी काश्मीरियत आणि 47-48 वॉर. कदाचित तुम्हाला पुस्तकं ओपन मार्केटमध्ये उपलब्ध आहेत की नाही मला माहिती नाही, मी मराठीमध्ये त्याचं लिहिण्याचा प्रयत्न करणार आहे, 2-1 वर्ष लागतील मला, पण निनाड्या जर्नल्सने लिहिलेली पुस्तकं आहे ती जरूर वाचा. कारण आज हे सगळं बोलायला मी नाही आली तरीही बोलावं असं वाटतं, कारण तुम्ही सगळे श्यामाप्रकाश मुखर्जी त्यांना मानणारे आहात. मला वाटते जेव्हा माझ्याकडे मिश्राजी आले होते तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की आत्ता जी काही सिच्युएशन आहे ना याच्यातून बाहेर पडायचा एकमेव व्यक्ती आहे ती म्हणजे मोदी, त्यांच्यावर आमचा खरंच विश्वास आहे. एवढंच नव्हे तर मला वाटते माझ्या जेव्हा सियाचिनच्यावर पुस्तक आलं टफेस्ट हायेस्ट कोल्डेस्ट बॅटलफील्ड ऑफ द वर्ल्ड, त्यावेळेला मी निश्चय केला होता की माझं पुस्तक लॉन्च मी करणारच नाही, असंच बाहेर येईल मार्केटमध्ये, आणि करायचंच असेल लॉन्च तर मला संरक्षण मंत्रीच हवेत, कारण सियाचिन कोट्यवधी रुपये जे तुमच्या माझ्या खिशातून रोज खर्च होत आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये दर दिवशी 1 सैनिक तिथे मरत होता. व्हाय हाऊ? इट इज ओनली अ पॉलिटिकल ब्लंडर. आणि म्हणून त्या पुस्तकात काय आहे, तिथल्या सैनिकाची वेदना काय आहे, त्याला काय वाटतं, तशी वेदना आहे, तसंच तो एवढंही म्हणतो इट्स अल्टिमेट पोस्टिंग. दोज हु आर लकी विल हॅव अ चान्स टू सर्व ऑन सियाचिन. आणि म्हणून मी असं ठरवलं होतं आणि परिकर साहेब आले आणि म्हणूनच मला असं वाटतं की तुम्ही माझी माणसं आहात, माझं जे दर्द आहे ते तुमच्यासमोर म्हणतो. आपल्याला एकच करावं लागेल, आत्ता तुम्ही पाद्यपूजन केलं मला खूप ऑकवर्ड वाटत होतं. खरंच जर पूजन करायचं असेल, शहीदांना मेमरी करायची असेल, तर आपण एकच काम करूया, सगळ्यांनी मिळून करूया. ते म्हणजे आत्तापर्यंत आम्ही दोघीच नव्हे तर मुंबईतली अशी जवळजवळ 30-1 माणसं आहेत की जी शहीद झालेली आहेत. त्यांचं कुठे नाव गाव आहे का कुठे नाही माहिती. अख्ख्या भारतातच इंडिया गेटला जे आहे ते ब्रिटिशांनी उभारलेलं आहे. आत्ता मला वाटते जेव्हा 2014 मोदीजी आले होते तेव्हा त्यांनी प्रॉमिस दिलं होतं आणि त्याप्रमाणे काम सुरू आहे असं मला कळत आहे, पण तोपर्यंत वॉर मेमोरियलही आमच्या कोणत्याही जवानांसाठी नव्हतं. आपण एकच काम करूया, सगळ्या ज्या लढाया झाल्या 47 ते आत्तापर्यंतच्या, आणि ऑपरेशन झाली जस्ट लाईक मेघदूत पवन, या सगळ्याची माहिती आमच्या नव्या पिढीला देऊया.
सेकंड डे आपण आणखीन एक काम करूया की नेमकं शौर्य म्हणजे असतं कशात. मरणाला घाबरत नाही असं कोण असतं का? तर दोनच गोष्टी असतात, दोनच जगामध्ये गोष्टी असतात. एक, मी मरणाला घाबरत नाही असं म्हणणारा एक गुरखा तरी असतो किंवा वेडा तरी असतो. गुरखा बटालियनचं हे ब्रीद आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्या मुलांना आजकाल विचारलं की तुम्हाला काय व्हायचं आहे, एन नंबर ऑफ ऑप्शन सांगतील. ओनली थिंग इज दे डोंट वॉन्ट टू बिकम अ सोल्जर अँड दे डोंट वॉन्ट टू बिकम अ आर्मी ऑफिसर. इट इज अ रियालिटी.